Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the new topic of our syllabus. The title of the topic is Presumptive Tax. This topic is a practical topic, and in this particular topic, we are going to study the concept of presumptive tax and different types of businesses which are eligible for this presumptive tax system. हा जो टॉपिक आहे या टॉपिकचं नाव आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्स. हा एक प्रॅक्टिकल टॉपिक आहे आणि या टॉपिकमध्ये आपण सुरुवातीला प्रिझम्प्टिव्ह टॅक्स म्हणजे काय, प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम ही कोणकोणत्या बिझनेसला अवेलेबल आहे आणि या सिस्टीममध्ये टॅक्सचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने केलं जातं हे आपण या लेक्चरमध्ये या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ दिस पर्टिक्युलर टॉपिक. द टायटल ऑफ द टॉपिक इज प्रिझम्प्टिव्ह टॅक्स. Okay, so first we will start with the tax on presumptive basis in case of certain eligible businesses or professions. Okay, we know that there are different types of businesses. For example, sole proprietary business, for example, partnership business, company, HUF, etc., etc. These are the different types of businesses. Out of these businesses, sole proprietary business, partnership business and HUF are comparatively small businesses as compared to the company. आपल्याला माहिती आहे की बिझनेसचे प्रकार वेगवेगळे आहेत. सोल प्रोप्रायटरी बिझनेस हा एक प्रकार आहे, पार्टनरशिप बिझनेस आहे, HUF म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली हा एक प्रकार आहे, त्याचप्रमाणे कंपनी देखील आहे. ओके, या सर्व बिझनेसचे जर आपण कंपॅरिझन केलं तर इन कंपॅरिझन टू कंपनी द अदर बिझनेसेस लाईक सोल प्रोप्रायटरी कन्सर्न, लाईक पार्टनरशिप फर्म अँड HUF आर कंपॅरेटिव्हली स्मॉल साईज बिझनेसेस. हे कंपॅरिझननं कंपनीच्या तुलनेनं हे जे बाकीचे बिझनेसेस आहेत, मग ते सोल प्रोप्रायटरी असतील, पार्टनरशिप असेल किंवा HUF असेल, हे कंपॅरेटिव्हली छोटे बिझनेस असतात. ओके, आणि हे जे छोटे बिझनेसेस असतात त्या बिझनेसचा जो टर्नओव्हर असतो तो वर्षभरामध्ये कंपनीच्या तुलनेनं हे बिझनेस छोटे आहेत, त्यामुळे त्यांचा टर्नओव्हरसुद्धा हा कमी असतो. ओके, ही जी नवीन सिस्टीम आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम ही कोणासाठी आहे, तर धिस सिस्टीम ऑफ टॅक्सेशन इज फॉर द स्मॉल बिझनेसेस अँड प्रोफेशन्स. जे छोटे बिझनेसेस आहेत किंवा जे प्रोफेशनल्स आहेत परंतु त्यांचं प्रोफेशन हे छोटं आहे. ओके, ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणारच आहोत. या लेक्चरमध्ये आपण जे बिझनेसेस आहेत, ओके, जे स्मॉल बिझनेसेस आहेत ज्यांचा टर्नओव्हर वर्षभराचा टर्नओव्हर हा कमी आहे, अशा बिझनेससाठी ही प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम आहे. आणि ह्या सिस्टीममध्ये काय केलं जातं तर दोज हू आर स्मॉल बिझनेसेस दे कॅन रजिस्टर देमसेल्फ अंडर प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम. जे छोटे बिझनेसेस आहेत, जे बिझनेसेस या स्कीमसाठी या सिस्टीमसाठी इलिजिबल आहेत, पात्र आहेत, त्यांनी या प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीमच्या अंडर रजिस्ट्रेशन करावं आणि त्यांनी त्या अंतर्गत रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना वेगवेगळे बेनिफिट्स, मग त्यामध्ये बुक्स ऑफ अकाउंटशी रिलेटेड असेल, ऑडिट करण्याशी रिलेटेड असेल, अशा वेगवेगळ्या सवलती ह्या त्यांना दिल्या जातात. बघा काय सांगितलेलं आहे, टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल टॅक्स पेयर्स, म्हणजे टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल बिझनेसेस फ्रॉम द टेडियस जॉब ऑफ मेंटेनन्स ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स and getting the accounts audited, the income tax has framed presumptive taxation under section 44 AD, section 44 ADA and section 44 AE. म्हणजे ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम कशासाठी डेव्हलप केली आहे बघा, तर सिस्टीम डेव्हलप करण्याचा उद्देश आहे टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल टॅक्स पेयर्स. जे छोटे टॅक्स पेयर्स आहेत म्हणजे छोटे बिझनेसेस आहेत. ओके, बिझनेस छोटा असेल तर त्यांचा टॅक्स हा कमी असतो. हे जे छोटे बिझनेसेस आहेत यांना रिलीफ, ओके, यांना थोडं रिलीफ देण्यासाठी कशामधून, फ्रॉम द जॉब ऑफ मेंटेनन्स ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स. ओके, प्रत्येक बिझनेसला ईच अँड एव्हरी बिझनेस नीड्स टू मेंटेन सर्टन बुक्स ऑफ अकाउंट्स कंपल्सरीली ॲज पर द ॲक्ट. कायद्याप्रमाणे इन्कम टॅक्स ॲक्ट असू किंवा वेगवेगळे पार्टनरशिप ॲक्ट असू नाहीतर आणि कोणते ॲक्ट असू, याप्रमाणे प्रत्येक बिझनेसला त्यांचे बुक्स ऑफ अकाउंट्स हे अप टू डेट ठेवावे लागतात. प्लस दे हॅव टू गेट देअर बुक्स ऑफ अकाउंट्स ऑडिटेड.
त्यांना त्यांचे बुक्स ऑफ अकाउंट्स ऑडिटसुद्धा त्याचं करून घ्यावं लागतं, चेक करून घ्यावं लागतात एखाद्या चार्टर्ड अकाउंटंटसारख्या एक्सपर्ट पर्सनपासून. मग हे जे काही बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं वर्षभराचं काम आहे, हे जे ऑडिट करण्याचं काम आहे, या कामातून त्या छोट्या बिझनेसेसची सुटका करण्यासाठी, त्यांना सवलत देण्यासाठी ही सिस्टीम ही अडॉप्ट केलेली आहे. त्यासाठी इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये इन्कम टॅक्स has framed a presumptive taxation scheme under section 44 AD, section 44 ADA and section 44 AE असे 3 सेक्शन्स आहेत. त्यापैकी जो फर्स्ट सेक्शन आहे सेक्शन 44 AD हा बिझनेससाठी आहे, तो आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा काय सांगितले, इन दिस पार्ट यू कॅन गेन नॉलेज अबाउट व्हेरियस प्रोव्हिजन्स ऑफ प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ऑफ सेक्शन 44 AD, ADA अँड सेक्शन 44 AE. हे 3 सेक्शन्स आहेत. आता ते 3 सेक्शन काय आहेत बघा. त्याच्या अगोदर आपल्याला प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम म्हणजे काय, प्रिझम्प्टिव्ह टॅक्स स्कीम म्हणजे काय हे कळणं गरजेचं आहे. सो लेट स्टार्ट विथ द मीनिंग ऑफ प्रिझम्प्टिव्ह टॅक्स स्कीम. बघा, ॲज पर इन्कम टॅक्स ॲक्ट अ पर्सन एंगेज्ड इन बिझनेस ऑर प्रोफेशन इज रिक्वायर्ड टू मेंटेन रेग्युलर बुक्स ऑफ अकाउंट्स. ओके, इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे जो व्यक्ती एखादा बिझनेस किंवा एखादा प्रोफेशन चालवत असेल तर त्याला बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करावे लागतात. प्लस फर्दर ही हॅज टू गेट हिज अकाउंट्स ऑडिटेड. फक्त बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करायचे नाहीत तर दीज बुक्स ऑफ अकाउंट्स नीड्स टू बी ऑडिटेड फ्रॉम द एक्सपर्ट पर्सन्स लाईक चार्टर्ड अकाउंटंट टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल टॅक्सपेयर्स फ्रॉम दिस टेडियस वर्क. हे जे काय बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं काम आहे, कंटिन्युअस वर्षभर काम करावं लागतं, हे जे ऑडिट करून घेण्याचं काम आहे, या कामामधून सुटका करण्यासाठी कुणाची, स्मॉल टॅक्सपेयर्स, जे छोटे करदाते आहेत, छोटे बिझनेसमन्स आहेत, छोटे प्रोफेशनल्स आहेत, त्यांची या कामातून सुटका करण्यासाठी द इन्कम टॅक्स हॅज फ्रेम्ड अ प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44 AD, 44 ADA अँड 44 AE. ओके, त्या लोकांची त्यातून सुटका करण्यासाठी या कामामधून बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं काम असेल किंवा अकाउंट्स आपले ऑडिट करून घेण्याचं काम असेल, यामधून छोट्या बिझनेसची सुटका करण्यासाठीच ही स्कीम ही तयार केलेली आहे. आता या स्कीममध्ये काय केलं जातं बघा, ए पर्सन ॲडॉप्टिंग धिस स्कीम, जो बिझनेसमन, जो पर्सन, मग ती पार्टनरशिप असो किंवा सोल प्रोप्रायटर असो किंवा HUF असो, जो बिझनेस ही स्कीम सिलेक्ट करेल कॅन डिक्लेअर इन्कम ॲट अ प्रिस्क्राइब्ड रेट. ओके, म्हणजे त्यांचं जे इन्कम आहे ते ठराविक टक्क्यानं ते मांडू शकतात. म्हणजे त्यांचं जे काय ॲक्च्युअल इन्कम आहे, ओके, त्याच्या ठराविक पर्सेंट, जो काय त्यांचा टर्नओव्हर आहे त्याच्या ठराविक टक्के फिक्स हे ते त्यांचं इन्कम डिक्लेअर करू शकतात. ते किती डिक्लेअर करू शकतात ते आपण पुढे पाहणारच आहोत. अँड इन टर्न, आणि त्यांनी ही स्कीम अडॉप्ट केल्यामुळे, निवडल्यामुळे दे आर रिलीव्ड, ते त्यातून मुक्त होतात. रिलीव्ह होणे म्हणजे मुक्त होणे. कशापासून? फ्रॉम द टेडियस जॉब ऑफ मेंटेनन्स ऑफ बुक्स ऑफ अकाउंट्स अँड ऑल्सो फ्रॉम गेटिंग्स द अकाउंट्स ऑडिटेड. जो व्यक्ती, जो बिझनेस ह्या स्कीममध्ये ही स्कीम ॲडॉप्ट करेल, सिलेक्ट करेल, त्यांना बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं जे काम आहे, त्यांना बुक्स ऑफ अकाउंट्स ऑडिट करून घेण्याचं जे काम आहे, या कामातून त्यांची रिलीव्ह होतात, म्हणजे त्यांची मुक्तता होते. म्हणजे इन्कम टॅक्स ॲक्टप्रमाणे जे बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करणं गरजेचं आहे किंवा ऑडिट करणं जे कंपल्सरी आहे, त्यातून या बिझनेसची सुटका होऊ शकते जर त्या बिझनेसनं प्रिझम्प्टिव्ह टॅक्स स्कीमच्या अंतर्गत स्वतःला ॲडॉप्ट केलं तर किंवा त्या स्कीममध्ये रजिस्टर केलं तर. बघा, फॉर स्मॉल टॅक्स पेयर्स द इन्कम टॅक्स हॅज फ्रेम्ड 3 प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ॲज फॉलोज. पहिली स्कीम जी आहे ती आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44 AD, दुसरी आहे अंडर सेक्शन 44 ADA आणि तिसरी आहे अंडर सेक्शन 44 AE. आता या 3 स्कीम्स आहेत, त्या वेगवेगळ्या बिझनेससाठी, प्रोफेशनसाठी आहेत. त्यापैकी आपण पहिल्यांदा बघणार आहोत अंडर सेक्शन 44 AD. बघा, हेडिंग दिलेलं आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ऑफ सेक्शन 44 AD. आता पहिला सेक्शन चालू झालं आहे, एकूण 3 पार्ट्स आहेत, त्यातला पहिला सेक्शन आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ऑफ सेक्शन 44 AD. सेक्शन 44 AD मध्ये ही जी प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनची स्कीम आहे ती कशासाठी डिझाईन केली आहे? इज डिझाइन्ड टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल टॅक्स पेयर्स एंगेज्ड इन एनी बिझनेस. ओके, जे बिझनेसमन्स आहेत, व्यापार करतात, बिझनेस करतात, त्यांच्यासाठी 44 AD हा सेक्शन आहे. हा प्रश्न ऑब्जेक्टिव्हसाठी विचारला जातो की
Presumptive taxation scheme under section 44 AD is for. सेक्शन 44 AD प्रमाणे ही स्कीम कोणासाठी आहे तर बिझनेसेससाठी. फक्त कोणते बिझनेस त्यात येत नाहीत एक्सेप्ट सोडून द बिझनेस ऑफ फ्लाइंग, हायरिंग ऑर लिझिंग ऑफ गुड्स कॅरेजेस रेफर्ड इन द सेक्शन 44 AE. म्हणजे जे गुड्स कॅरेज करणारे बिझनेसेस आहेत, गुड्स ट्रान्सपोर्ट करणारे, इकडून तिकडं ट्रान्सपोर्ट करणारे जे बिझनेसमन आहेत ते सोडून बाकीच्या सर्व बिझनेसेससाठी ही स्कीम ही अवेलेबल आहे. ओके, कोणासाठी अवेलेबल आहे पुढे सांगितलं बघा. द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ऑफ सेक्शन 44 AD कॅन बी अडॉप्टेड बाय फॉलोइंग पर्सन्स. कोणते बिझनेसमन ही स्कीम घेऊ शकतात, कोणता व्यक्ती ही स्कीम सिलेक्ट करू शकतो बघा. फर्स्ट इज रेसिडेंट इंडिव्हिज्युअल. एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती. इंडिव्हिज्युअल म्हणजे काय? इंडिव्हिज्युअल मीन्स अ नॅचरल ह्युमन बिईंग जस्ट लाईक यू अँड मी. तुमच्या माझ्यासारखा एखादा नैसर्गिक व्यक्ती, त्यामध्ये स्त्री असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठा असेल. जर एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती हा आपल्या देशाचा रेसिडेंट असेल इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे, इफ an individual is resident as per income tax act, then he is eligible to select this scheme. तर तो व्यक्ती जर त्याचं रेसिडेन्शियल स्टेटस हे रेसिडेंट असा असेल तर तो व्यक्ती ह्या स्कीमला सिलेक्ट करू शकतो, ही स्कीम ॲडॉप्ट करू शकतो, निवडू शकतो. दिस इज फर्स्ट. सेकंड इज रेसिडेंट HUF, हिंदू अनडिवायडेड फॅमिली. आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये एखादी HUF त्याचं रेसिडेन्शियल स्टेटस ते रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे ह्याचे नियम आपण पहिल्यांदा अगोदर पाहिलेले आहेत. इवन लास्ट इयरला सुद्धा आपण ते नियम शिकलेलो आहे. ओके, एखादी HUF आहे, हिंदू अनडिवायडेड फॅमिली आहे, ते त्यांचा फॅमिली बिझनेस रन करत आहेत. ओके, मग त्यांचा जो काय फॅमिली बिझनेस आहे त्या HUF बिझनेसचं जर स्टेटस हे रेसिडेंट असं स्टेटस असेल तर तो HUF बिझनेस देखील ही जी स्कीम आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनची स्कीम, ही स्कीम ते निवडू शकतात. म्हणजे इंडिव्हिज्युअल व्यक्ती, रेसिडेंट इंडिव्हिज्युअल, त्याचबरोबर रेसिडेंट HUF, त्याचप्रमाणे शेवटी म्हणजे रेसिडेंट पार्टनरशिप फर्म. If a partnership firm is resident in India, then that firm can also select this presumptive taxation scheme under section 44 AD. ही जी स्कीम आहे ही स्कीम सेक्शन 44 AD प्रमाणे फक्त बिझनेसकरिता आहे. आणि ही स्कीम कोण निवडू शकतं तर एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती ही स्कीम निवडू शकतो. एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती, एखादी HUF, एखादी पार्टनरशिप फर्म. पार्टनरशिप फर्म हा बिझनेस आहे, HUF सुद्धा बिझनेस आहे. आणि इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा म्हणजे सोल प्रोप्रायटरी जर बिझनेस असेल, एकल व्यापारी बिझनेस असेल तर तो देखील ही स्कीम निवडू शकतो. हे जे छोटे छोटे बिझनेसेस आहेत, आपण सुरुवातीलाच लेक्चरच्या सुरुवातीला मी सांगितलं की ॲज कम्पेअर्ड टू कंपनी, द बिझनेसेस लाईक सोल प्रोप्रायटरी कन्सर्न, the businesses like partnership firm and HUF are small size businesses. As these businesses are small, their tax liability is also less, and in order to give relief to these small taxpayers, the income tax department has developed this presumptive taxation scheme. And this scheme can be selected by resident individual. This scheme can be selected or adopted by resident HUF, and this scheme can be adopted by resident partnership firm. ही स्कीम फक्त एखादा रेसिडेंट इंडिव्हिज्युअल व्यक्ती, एखादे रेसिडेंट पार्टनरशिप फर्म आणि एखादा रेसिडेंट HUF एवढेच हे जण फक्त ही स्कीम घेऊ शकतात. म्हणजेच काय, कंपनी असेल किंवा इतर आणि कोणता बिझनेसचा प्रकार असेल ते ही स्कीम निवडू शकत नाही. ही स्कीम फक्त ह्या छोट्या बिझनेसमनसाठीच आहे. Okay, now the next part is which businesses are not covered under this scheme under section 44 AD. आत्ता आपण पाहिलं की एखाद्या व्यक्तीचा सोल प्रोप्रायटरी बिझनेस आहे, एखाद्या व्यक्तीचा पार्टनरशिप बिझनेस आहे, एखाद्या व्यक्तीचा HUF बिझनेस आहे, तर यांच्यासाठी ही स्कीम आहे. परंतु असे काही बिझनेसेस आहेत की जे बिझनेस जर तुम्ही असा बिझनेस करत असाल तर तुम्हाला ह्या स्कीममध्ये तुम्ही ही स्कीम घेऊ शकत नाही. बघा काय सांगितले, द स्कीम ऑफ सेक्शन 44 AD इज डिझाइनड टू गिव्ह रिलीफ टू स्मॉल टॅक्स पेयर्स एंगेज्ड इन एनी बिझनेस. ही स्कीम कशासाठी आहे तर जे छोटे बिझनेसमन्स आहेत त्यांना, टॅक्स पेयर्सना, छोट्या बिझनेसना काहीतरी रिलीफ, थोडा मिळावं यासाठी ही स्कीम डेव्हलप केलेली बिझनेससाठी. एक्सेप्ट द फॉलोइंग बिझनेसेस,
म्हणजे फक्त हे पुढे दिलेले जे काही तीन बिझनेसेस आहेत त्यांना फक्त ही स्कीम अवेलेबल नाही. म्हणजे जर तुम्ही हे अशा प्रकारचे बिझनेसेस करत असाल, बघा पहिला काय, फर्स्ट इज बिझनेस ऑफ फ्लाइंग, हायरिंग और लिझिंग ऑफ गुड्स कॅरेजेस रेफर्ड इन सेक्शन 44A. म्हणजे तुम्ही जर गुड्सचं कॅरेज करत असाल, ओके, गुड्स कॅरेज करत असाल म्हणजे गुड्सचं ट्रान्सपोर्टेशन करत असाल, तर असा जर तुमचा ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस असेल, गुड्स ट्रान्सपोर्टेशनचा, तर तुम्ही ही जी काही स्कीम आहे प्रिझम्प्टिव्ह स्कीम, ती स्कीम तुम्हाला लागू नाही, तुम्ही त्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकत नाही. सो अ बिझनेस विच इज एंगेज्ड इन द ट्रान्सपोर्टेशन ऑफ गुड्स, जो बिझनेस गुड्स ट्रान्सपोर्टमध्ये इन्व्हॉल्व आहे ते ह्या स्कीममध्ये 44AD मध्ये कव्हर होत नाही. दिस इज फर्स्ट. सेकंड इज अ पर्सन हू इज कॅरिंग ऑन एनी एजन्सी बिझनेस. जर एखादा व्यक्ती असो किंवा पार्टनरशिप असो, ते जर एजन्सी बिझनेस करत असेल, म्हणजे त्यांच्याकडे कोणती एजन्सी असेल एखाद्या वस्तूची, एखाद्या प्रॉडक्टची, तर जो व्यक्ती एखादे एजन्सी बिझनेस चालवत आहे तो देखील व्यक्ती ह्या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन करू शकत नाही. मीन्स द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD इज नॉट अवेलेबल फॉर अ बिझनेस, फॉर अ transportation business. It is also not available for a person who is carrying on agency business. जो व्यक्ती एजन्सी बिझनेस चालवत आहे त्याला देखील ही स्कीम लागू नाही. आणि तिसरं आणि शेवटचं महत्त्वाचं, ए पर्सन हू इज अर्निंग इन्कम इन द नेचर ऑफ कमिशन ऑर ब्रोकरेज. ज्या व्यक्तीला कमिशन आणि ब्रोकरेजद्वारे इन्कम मिळतं तो व्यक्ती देखील या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन करू शकत नाही. ज्या व्यक्तीला कमिशन आणि ब्रोकरेज, उदाहरणार्थ बघा इन्शुरन्स एजंट, वी नो दॅट द इन्शुरन्स एजंट्स गेट्स द कमिशन फ्रॉम द इन्शुरन्स कंपनी. ते जेवढ्या पॉलिसी मिळवून देतात इन्शुरन्स कंपनीला, जो प्रीमियम त्या पॉलिसीवरती मिळतो इन्शुरन्स कंपनीला, त्यापैकी काही रक्कम ही कमिशन म्हणून, ब्रोकरेज म्हणून त्या एजंटला मिळते. सो इन्शुरन्स एजंट इज अ पर्सन हू रिसिव्ज some income from commission and from brokerage, and therefore that particular person, he is not eligible to get himself registered under the presumptive taxation scheme. तो व्यक्ती प्रोफेशनल आहे, इन्शुरन्स एजंट आहे, तो व्यक्ती प्रोफेशनल म्हणून काम करतोय, परंतु त्याला कमिशन मिळतं, त्याला ब्रोकरेज मिळतं, आणि ज्या व्यक्तीला कमिशन किंवा ब्रोकरेज मिळतं तो व्यक्ती ही प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनची स्कीम घेण्यासाठी अपात्र, इनएलिजिबल मानला जातो. ओके, आता एक एक बघूया आपण. फर्स्ट इज अन इन्शुरन्स एजंट कॅनॉट अडॉप्ट प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम. बघा, ए पर्सन हू इज अर्निंग इन्कम इन द नेचर ऑफ कमिशन ऑर ब्रोकरेज कॅनॉट अडॉप्ट प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ऑफ सेक्शन 44AD. ओके, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे जो व्यक्ती, एनी पर्सन अर्निंग इन्कम फ्रॉम कमिशन अँड ब्रोकरेज, ही इज नॉट एलिजिबल टू गेट हिमसेल्फ रजिस्टर्ड अंडर प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD. जो व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीला कमिशन ब्रोकरेजद्वारे इन्कम मिळतं तो व्यक्ती ह्या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत तो त्याचं रजिस्ट्रेशन करू शकत नाही. द इन्शुरन्स एजंट्स अर्न्स इन्कम बाय वे ऑफ कमिशन अँड हेन्स दे कॅनॉट अडॉप्ट प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD. ओके, जे एजंट्स असतात त्यांना कमिशनद्वारे उत्पन्न मिळतं, त्यामुळे ते ह्या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD नुसार नोंदणी करू शकत नाहीत. Now, the next is a person engaged in a profession as prescribed under section 44AA1, okay, cannot adopt presumptive taxation scheme. बघा, a person who is engaged in any profession, okay, आता काही प्रोफेशन असे आहेत की त्या प्रोफेशनला सुद्धा प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ही लागू होत नाही. दिस डिफरंट प्रोफेशन्स आर गिव्हन अंडर सेक्शन 44AA सबसेक्शन 1. दे ऑल्सो कॅनॉट सिलेक्ट दिस पर्टिक्युलर प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम. आता हा सर्वात महत्त्वाचा, यापैकी हा जो इन्शुरन्स आहे, दिस इज फर्स्ट, हा सर्वात महत्त्वाचा. आणि आता सेकंड बघा, हा एक महत्त्वाचा आहे. ए पर्सन हुज टोटल टर्नओव्हर, ओके, एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा जर एकूण टर्नओव्हर किंवा एकूण सेल्स, टर्नओव्हर म्हणजे सेल्स किंवा ग्रॉस रिसीट्स फॉर द इयर एंडेड एक्सीड्स ₹2 crore. एखादा बिझनेस आहे, त्या बिझनेसमनचं वर्षभराच्या रिसीट्स, वर्षभराचं जे इन्कम आहे ते जर 2 कोटीपेक्षा जास्त असेल, 2 कोटीपेक्षा, तर ही कॅनॉट अडॉप्ट द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम. ओके,
टर्नओव्हर जास्त आहे, इन्कम जास्त असल्यामुळे जर त्या बिझनेसचं इन्कम 2 कोटीपेक्षा जास्त असेल, टर्नओव्हर हा जर 2 कोटीपेक्षा जास्त असेल, टर्नओव्हर म्हणजे सेल्स, तर तो बिझनेस या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन करू शकत नाही. बघा, द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD कॅन बी ऑप्टेड बाय द एलिजिबल पर्सन्स. Okay, if the total turnover or gross receipts from business do not exceed rupees 2 crore. 2 कोटीपेक्षा तुमचा टर्नओव्हर कमी असेल, 2 कोटीपेक्षा, तर तुम्ही छोटे बिझनेसमन आहात असं मानलं जातं. ओके, इन अदर वर्ड्स, इफ द टोटल टर्नओव्हर, जर वर्षभराचा टर्नओव्हर और ग्रॉस रिसीट्स ऑफ बिझनेस एक्सीड्स रुपीज 2 करोड, जर तुमच्या वर्षभराचा टर्नओव्हर म्हणजे वर्षभराचे सेल्स किंवा वर्षभराचं ग्रॉस इन्कम हे जर 2 कोटीपेक्षा जास्त असेल, देन द स्कीम ऑफ सेक्शन अंडर सेक्शन 44AD कॅनॉट बी अडॉप्टेड. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट कळाली की एखाद्या बिझनेसचा टर्नओव्हर 2 कोटीपेक्षा कमी असेल तर त्याला स्मॉल बिझनेस म्हणतात, आणि 2 कोटीपेक्षा जास्त असेल तर त्याला लार्ज बिझनेस असं म्हटलं जातं. 2 कोटीपेक्षा कमी म्हणजे छोटा बिझनेस असं मानायचं, आणि तोच फक्त प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत रजिस्ट्रेशन करू शकतात. अ बिझनेस विथ टर्नओव्हर मोर दॅन 2 करोड कॅनॉट अडॉप्ट धिस पर्टिक्युलर प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम. ज्या बिझनेसचा एकूण टर्नओव्हर किंवा एकूण ग्रॉस रिसीट्स ह्या 2 कोटीपेक्षा जास्त आहेत, अशा बिझनेस ह्या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन करू शकत नाही. ना the next is how we calculate the income of a business as per traditional method. आपण ट्रॅडिशनल मेथड प्रमाणे बघा, मॅनर ऑफ कॉम्प्युटेशन ऑफ टॅक्सेबल बिझनेस इन्कम अंडर नॉर्मल प्रोव्हिजन्स ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट. आपण ज्या रेग्युलर प्रोव्हिजन्स आहेत, नॉर्मल प्रोव्हिजन्स, आपण प्रिव्हियस काही लेक्चर्समध्ये इन्कम फ्रॉम बिझनेस, एखाद्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट कसं केलं जातं, प्रोफेशनचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे पाहिलेलं आहे. बघा, नॉर्मली इन्कम कसं कॅल्क्युलेट करतात बघा. जनरली ॲज पर इन्कम टॅक्स ॲक्ट द टॅक्सेबल बिझनेस इन्कम ऑफ एव्हरी पर्सन इज कॅल्क्युलेटेड ॲज फॉलोज. आपण एखाद्या बिझनेसचं इन्कम कसं कॅल्क्युलेट करतो, तर सुरुवातीला घेतो आपण टर्नओव्हर और ग्रॉस रिसीट्स ऑफ द बिझनेस. म्हणजे बिझनेस रन करून आपल्याला किती पैसे मिळाले, रिसीट्स म्हणजे पैसे मिळाले. ओके, पैसे किती मिळाले, उदाहरणार्थ 15 लाख रुपये मिळाले. फॉर एक्झाम्पल किती मिळाले, 15 लाख रुपये, आणि त्यातून लेस एक्सपेन्सेस इन्कर्ड फॉर अर्निंग धिस इन्कम. हे जे 15 लाख आपण कमवले, ते कमवण्यासाठी आपल्याला एकूण खर्च किती आला, समजा खर्च आला 10 लाख रुपये, म्हणजे 10 लाख खर्च आणि 15 लाख इन्कम, म्हणजे नेट इन्कम राहिलं किती, फक्त आपलं 5 लाख रुपये. त्यामुळे इन्कममधून एक्सपेन्सेस वजा केले, लेस केलं की आपल्याला बिझनेसचं टॅक्सेबल इन्कम मिळतं. This is the traditional way of calculating the income as per the provisions of Income Tax Act. इन्कम टॅक्स ॲक्टच्या प्रोव्हिजन प्रमाणे या प्रकारे इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं नॉर्मली बिझनेससाठी. बघा, नेक्स्ट इज मॅनर ऑफ कॉम्प्युटेशन ऑफ टॅक्सेबल बिझनेस इन्कम अंडर नॉर्मल प्रोव्हिजन्स ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट. आत्ता जे आपण सांगितलं, फॉर द पर्पज ऑफ कॉम्प्युटिंग टॅक्सेबल बिझनेस इन्कम इन द अबव मॅनर द टॅक्स पेयर हॅव टू मेंटेन बुक्स ऑफ अकाउंट्स ऑफ द बिझनेस. जर आपल्याला याप्रमाणे इन्कम कॅल्क्युलेट करायचं असेल, ट्रॅडिशनल मेथडप्रमाणे, नॉर्मल मेथडप्रमाणे, तर त्यासाठी आपल्याला जो बिझनेसमन आहे त्यांना बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करावे लागतात, अँड इन्कम विल बी कॉम्प्युटेड ऑन द बेसिस ऑफ इन्फॉर्मेशन गिवन इन द बुक्स ऑफ अकाउंट्स. आपल्याला कंपल्सरी बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करावे लागतात, आणि त्या बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच्या साह्यानं आपण इन्कम हे कॅल्क्युलेट करतो. दिस इज द ट्रॅडिशनल मेथड, नॉर्मल मेथड ॲज पर इन्कम टॅक्स ॲक्ट फॉर कॉम्प्युटिंग द बिझनेस इन्कम. But one limitation is that for calculating the income by this method, the business has to maintain the books of accounts compulsorily. या प्रकारे जर आपल्याला इन्कम कॅल्क्युलेट करायचं असेल, त्यासाठी बुक्स ऑफ अकाउंट्स हे मेंटेन असणं, अप टू डेट असणं गरजेचं आहे. आता हे झाल्यानंतर जे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे, या अंतर्गत इन्कम कसं कॅल्क्युलेट केलं जातं बघा. द मॅनर ऑफ कॉम्प्युटेशन ऑफ टॅक्सेबल बिझनेस इन्कम इन केस ऑफ पर्सन अडॉप्टिंग द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD. एखादा बिझनेस आहे, त्या बिझनेसनं जर प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडली असेल, सिलेक्ट केली असेल, तर अशा बिझनेसचं इन्कम कसं कॅल्क्युलेट केलं जातं बघा. इन केस ऑफ अ पर्सन अडॉप्टिंग द प्रोव्हिजन्स ऑफ सेक्शन 44AD. जो व्यक्ती ही सेक्शन 44AD मध्ये असणारी
टॅक्सेशन स्कीम प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम सिलेक्ट करेल, द इन्कम इज कॉम्प्युटेड ऑन प्रिझम्प्टिव्ह बेसिस. इन्कम त्या बिझनेसचं जे इन्कम आहे ते प्रिझम्प्टिव्ह बेसिसनं हे कॅल्क्युलेट केलं जातं. किती होतं ते ॲट द रेट 8% ऑफ टोटल टर्नओव्हर. हे सर्वात महत्त्वाचं. त्या बिझनेसचा जो एकूण टर्नओव्हर असेल, टर्नओव्हर मीन्स सेल्स, टर्नओव्हर घ्या किंवा ग्रॉस रिसिट्स म्हणजे ग्रॉस इन्कम, त्या बिझनेसला वर्षभरामध्ये जे एकूण इन्कम मिळालं आहे त्या इन्कमच्या 8% हे त्या बिझनेसचं इन्कम मानलं जातं. बघा, त्या बिझनेसला ज्या काही ग्रॉस रिसिट्स मिळाल्या आहेत, ग्रॉस रिसिट्स मिळाल्यात किंवा जो वर्षभराचा टर्नओव्हर म्हणजे वर्षभराचा सेल्स आहे, त्या सेल्सच्या 8% एवढंच इन्कम मानलं जातं. म्हणजे एखाद्या बिझनेसचं सपोज 10 लाख किंवा 8 लाख रुपये हे जर समजा टर्नओव्हर असेल उदाहरणार्थ, तर 8 लाख टर्नओव्हर आहे, त्याचे किती टक्के? 8%. 8 लाखाच्या 8%. ओके, 8 लाखाच्या 8% म्हणजे 8 64, म्हणजे 64,000 रुपये हे त्या बिझनेसचं इन्कम मानलं जातं. ओके, 8 लाखाच्या 8% जेवढं तुमचं टर्नओव्हर असेल त्या टर्नओव्हरच्या 8% हे त्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट केलं जातं. आणि अजून महत्त्वाचा फायदा की गव्हर्नमेंटनं सांगितलं की बिझनेसचं इन्कम 8% माना. एकूण जो काही टर्नओव्हर असेल, सेल्स असेल, त्या सेल्सच्या 8%. ओके, हे त्या बिझनेसचं इन्कम माना. आणि त्याच्या पुढे अजून एक आपल्याला सवलत काय दिली आहे, जर तो बिझनेस हा डिजिटलायझेशनच्या दृष्टीनं काम करत असेल, डिजिटल ट्रान्झॅक्शनला तो सपोर्ट करत असेल, तर अजून काही बेनिफिट दिलेला आहे. बघा, इन ऑर्डर टू प्रमोट डिजिटल ट्रान्झॅक्शन्स, जास्तीत जास्त व्यवहार डिजिटल पद्धतीने व्हावे, म्हणजे पैशाची देवाणघेवाण डिजिटल पद्धतीने करावी यासाठी, अँड टू एनकरेज स्मॉल अनऑर्गनाइज्ड बिझनेस टू ॲक्सेप्ट डिजिटल पेमेंट्स. सर्व छोट्या बिझनेसमधनं देखील डिजिटल पेमेंट ॲक्सेप्ट करावं, म्हणजे ऑनलाईननं पेमेंट ॲक्सेप्ट करावं यासाठी सेक्शन 44 AD इज अमेंडेड. त्यासाठी सेक्शन 44 AD मध्ये काही दुरुस्ती केलेली विथ इफेक्ट फ्रॉम असेसमेंट इयर 17-18. 2017-18 साली पासून त्यामध्ये काही दुरुस्ती केली आहे. आणि काय केले बघा, टू प्रोव्हाइड दॅट इन्कम शॅल बी कॉम्प्युटेड ॲट द रेट 6% इन्स्टेड ऑफ 8%. ओके, जर एखादा बिझनेस डिजिटल ट्रान्झॅक्शनसाठी प्रमोट करत असेल, डिजिटल ट्रान्झॅक्शनद्वारे तो पैसे घेणं देणं ॲक्सेप्ट करत असेल, तर अशा बिझनेसचं इन्कम 8%च्या ऐवजी ते फक्त 6%च मानलं जातं. म्हणजे इन्कम 8%च्या ऐवजी 6% दाखवल्यामुळे इन्कम कमी दिसेल, बरोबर, बिझनेसचं इन्कम कमी दिसेल. आणि बिझनेसचं इन्कम कमी दिसल्यामुळे ॲटोमॅटिकली टॅक्स लायबिलिटीसुद्धा कमी होते. ओके, त्यामुळे टॅक्स लायबिलिटी कमी होणं हा प्रत्येक बिझनेसमनला वाटत असतं. एव्हरी बिझनेसमन वॉन्ट्स टू पे द टॅक्स ॲट लेस अमाऊंट, कमीत कमी टॅक्स द्यावा लागावा असं प्रत्येक बिझनेसमनला वाटत असतं. आणि गव्हर्नमेंटनं त्यासाठी 2017-18 मध्ये ही अमेंडमेंट केली, बदल केलेला आहे. आणि बदल काय आहे, तर जर एखादा बिझनेस, इफ एनी बिझनेस इज प्रमोटिंग डिजिटल ट्रान्झॅक्शन्स, छोटा बिझनेस आहे परंतु तो डिजिटल ट्रान्झॅक्शनद्वारे जर पैसे ॲक्सेप्ट करत असेल, पैशाचं पेमेंट करत असेल, तर अशा बिझनेसचा जो काय एकूण सेल्स आहे वर्षभराचा, त्या सेल्सच्या फक्त 6%, ओके, 6%च त्या बिझनेसचं इन्कम मानलं जातं. आणि त्या इन्कमवरतीच फक्त टॅक्स हा पेड करावा लागतो. ओके, 8%च्या ऐवजी फक्त 6%. ओके, प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम ही जी सांगते 44 AD, याप्रमाणे बिझनेसचं इन्कम एकतर 8% किंवा 6%, कशाच्या, तर सेल्सच्या, जे वर्षभराचे सेल्स असतील त्याच्या 8% किंवा 6% हेच इन्कम मानलं जातं त्या बिझनेसचं. 6% कुणासाठी, जे बिझनेसेस डिजिटल ट्रान्झॅक्शन प्रमोट करतात, जास्तीत जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शनद्वारे पैशाची देवाणघेवाण करतात, त्या बिझनेसला 2% कमी म्हणजे 6%नं हे इन्कम कॅल्क्युलेट केलं जातं. इफ टर्नओव्हर इज रिसिव्ड, ग्रॉस रिसिव्ड बाय अन अकाउंट पे चेक और account pay bank draft or use of electronic clearing system through a bank account or through any other electronic mode as prescribed. म्हणजे कॅशच्या ऐवजी जर पेमेंट करणं किंवा पेमेंट घेण्याची जी पद्धत आहे, आपण पेमेंट कस्टमरकडून घेतो, आपण हे सप्लायरला पेमेंट करतो, बरोबर, हे जर पेमेंट आपण रोखीनं न करता ते जर बँकेद्वारे डिजिटल मेथडद्वारे, म्हणजे त्यामध्ये चेकद्वारे असेल, बँक ड्राफ्टद्वारे असेल, ऑनलाईन जे काय
वेगवेगळे आपण मेथड्स वापरतो, मग त्यामध्ये वेगवेगळे जे ॲप्लिकेशन्स असतात, मग गुगल पे असेल, भीम असेल किंवा फोनपे असेल, अशा डिजिटल माध्यमांचा वापर करून जर तो बिझनेस व्यवहार करत असेल, पैशाची देवाणघेवाण करत असेल ओके डिजिटल माध्यमाद्वारे, तर त्यांना हे 6%च फक्त इन्कम त्यांचा मानला जातो. Okay, this is most important thing. Now, hence, in case of person adopting the provisions of section 44 AD, income will not be computed in the normal manner as discussed earlier. जे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडतात आणि जे निवडत नाहीत, जे रेग्युलर सिस्टीम प्रमाणे त्यांचं इन्कम सेल्स मायनस एक्सपेन्सेस, टर्नओव्हर मायनस एक्सपेन्सेस, जे आपण मगाशी पाहिलं बघा इथे की एकूण सेल्स किती, त्यातनं खर्च वजा करून मग इन्कम कॅल्क्युलेट केलं जातं. परंतु जे बिझनेसेस प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडतात त्यांचं इन्कम कसं कॅल्क्युलेट केलं जातं, बट विल बी कॉम्प्युटेड ॲट द रेट 6% और 8% ॲज द केस मे बी ऑफ द टर्नओव्हर ऑर रिसीट्स. त्या बिझनेसचा जो काय टर्नओव्हर असेल, सेल्स असेल, त्या सेल्सच्या 8% किंवा 6% हेच फक्त त्यांचं इन्कम हे मानलं जातं. त्यासाठी फक्त वर्षभराचे सेल्स किती ती माहिती लागते, त्याच्या 8% किंवा 6%. 6% कुणाला आत्ताच आपण पाहिलेलं आहे, जे बिझनेसेस डिजिटल ट्रान्झॅक्शनद्वारे व्यवहार करतात त्यांना 6%. However, a person may voluntarily disclose his business income at more than 8% or 6% as the case may be of turnover or gross receipts. Okay. इन्कम टॅक्सच्या मध्ये जे काही प्रिझम्प्टिव्ह टॅक्स सिस्टीम आहे, या अंतर्गत एखाद्या बिझनेसचं इन्कम किती असतं, तर जे काही त्यांचा सेल्स आहे त्या सेल्सच्या 8% एवढंच त्यांना इन्कम मिळालं, बाकी सर्व खर्च झाला, 8%च इन्कम आहे असं मानलं जातं. परंतु सपोज एखादा बिझनेस आहे आणि त्या बिझनेसमनला ओनरला माहिती आहे की आपलं इन्कम जास्त आहे, 8%पेक्षा जास्त आहे, तर तो जेवढे इन्कम त्याला वाटते 8%पेक्षा जास्त, तर तो तेवढे इन्कमसुद्धा दाखवू शकतो. अदरवाईज फक्त सेल्स जेवढे आहेत त्या सेल्सच्या 8%च इन्कम आहे असं मानून हे या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत त्या बिझनेसचं इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं 8% किंवा 6%. ओके. परंतु एखाद्या बिझनेसमनला वाटलं आपलं इन्कम जास्त आहे, 8% किंवा 6% नाही, आपलं इन्कम 10%, आपलं इन्कम 15% सेल्सच्या, तर तुम्ही सेल्सच्या तेवढं 15%, 20% सुद्धा इन्कम दाखवू शकता. पुढे नेक्स्ट इज द प्रिझम्प्टिव्ह इन्कम कॉम्प्युटेड ॲज पर प्रिस्क्राइब्ड रेट इज फायनल इन्कम अँड नो फर्दर एक्सपेन्सेस विल बी अलाउड ऑर डिसअलाउड. आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये इन्कम फ्रॉम बिझनेस ओके एखाद्या बिझनेसचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, कोणकोणते एक्सपेन्सेस अलाउड आहेत, कोणते एक्सपेन्सेस डिसअलाउड आहेत, कोणतं इन्कम अलाउड आहे, कोणतं इन्कम डिसअलाउड आहे, हे आपण त्या टॉपिकमध्ये शिकलेलो आहोत. ओके. इन टॉपिक इन्कम फ्रॉम बिझनेस वी स्टडीड विच एक्सपेन्सेस आर अलाउड, which expenses are disallowed, which incomes are allowed and which incomes are disallowed, that we have studied in the topic income from business. आपण त्या टॉपिकमध्ये कोणते खर्च अलाउड करायचे, डिसअलाउड करायचे, कोणते इन्कम्स अलाउड करायचे, डिसअलाउड करायचे हे शिकलेलं आहे. परंतु ही जी काही प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे या अंतर्गत जर एखाद्या बिझनेसने वेन एनी बिझनेसमन सिलेक्ट्स द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम देन द इन्कम कॅल्क्युलेटेड ॲट द रेट 6% or 8% ऑफ टर्नओव्हर इट इज द फायनल इन्कम ऑफ द बिझनेस. जो बिझनेसमन ह्या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंतर्गत रजिस्टर करतो, निवडतो ही स्कीम, त्या बिझनेसला त्यांचा जो काही बिझनेसचा सेल्स असेल, टर्नओव्हर असेल, त्या टर्नओव्हरच्या 6% किंवा 8% हे त्या बिझनेसचं इन्कम मानलं जातं आणि त्या इन्कममधून कोणतंही खर्च किंवा इन्कम हे अलाउड डिसअलाउड पुन्हा केलं जातं नाही. ओके. जे इन्कम आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे 6% किंवा 8% ऑफ टर्नओव्हर ह्या फॉर्म्युलाप्रमाणे तेच त्या बिझनेसचं फायनल इन्कम हे मानलं जातं. बघा, अंडर नॉर्मल प्रोव्हिजन्स ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट taxable business income will be computed after allowing deductions in respect of expenses which are deductible as per income tax act and after disallowing expenses which are not deductible as per income tax act. ओके. आपण नॉर्मल प्रोव्हिजन्स प्रमाणे इन्कम टॅक्सच्या रेग्युलर प्रोव्हिजन्स प्रमाणे ज्या वेळेला एखाद्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करतो त्यावेळेला काही एक्सपेन्सेस अलाउड केले जातात आणि काही एक्सपेन्सेस डिसअलाउड करून आपण बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करतो. हे आपण इन्कम फ्रॉम बिझनेसमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे.
परंतु बघा, इन केस ऑफ अ पर्सन हु इज ऑप्टिंग प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD, परंतु जर एखाद्या बिझनेसमनने सेक्शन 44AD अंतर्गत प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम निवडली तर द प्रोव्हिजन्स ऑफ अलाउन्स और डिसअलाउन्स ॲज प्रोव्हाइडेड अंडर इन्कम टॅक्स ॲक्ट विल नॉट अप्लाय अँड इन्कम is computed as per presumptive rate of 6% or 8% will be final taxable income of the business. Okay, जो बिझनेस ही प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD निवडेल त्या बिझनेसचा जे इन्कम आहे ते कसं कॅल्क्युलेट केलं जाईल, त्या बिझनेसचा जेवढा सेल्स आहे त्या सेल्सच्या 6% किंवा सेल्सच्या 8% आणि तेच इन्कम फायनल असेल. त्यामधून कोणताही खर्च किंवा कोणतंही इन्कम पुन्हा डिसअलाउड वगैरे केलं जाणार नाही. इन अदर वर्ड्स, द इन्कम कॉम्प्युटेड ॲज पर प्रिस्क्राइब्ड रेट विल बी फायनल टॅक्सेबल इन्कम ऑफ द बिझनेस. आपण जे रेट्स आहेत 6% किंवा 8% याप्रमाणेच त्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट होईल आणि तेच इन्कम हे त्या बिझनेसचं फायनल इन्कम आहे असं मानलं जाईल. अंडर द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अँड नो फर्दर एक्सपेन्सेस विल बी अलाउड और डिसअलाउड. ते जे काय 6% 8%ने इन्कम कॅल्क्युलेट केलेलं आहे, 6% 8% कशाच्या सेल्स आहे, वर्षभराचे जे सेल्स आहे त्या सेल्सच्या 6% किंवा 8%, नॉर्मली 8%. पण जर एखादा बिझनेस डिजिटल मेथड्सद्वारे पेमेंट ॲक्सेप्ट करत असेल किंवा पेमेंट करत असेल तर त्यांना 6%च फक्त त्यांचं इन्कम मानलं जातं. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं बघा, व्हाईल कॉम्प्युटिंग द इन्कम ॲज पर प्रोव्हिजन्स ऑफ सेक्शन 44AD, हा जो सेक्शन आहे सेक्शन 44AD या सेक्शनप्रमाणे इन्कम कॅल्क्युलेट करताना सेपरेट डिडक्शन ऑन अकाउंट ऑफ डेप्रिसिएशन इज नॉट अवेलेबल. आपण मगाशी जे सांगितलं की एखादा बिझनेस हा स्मॉल बिझनेस आहे आणि स्मॉल बिझनेसेसला जे काय बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं काम आहे, जे काय ऑडिट करून घेण्याचं काम आहे, यातून सुटका करण्यासाठी ही प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे. आणि या स्कीम अंतर्गत बिझनेसचे जे काही सेल्स आहेत ते जेवढे सेल्स असतील त्या सेल्सच्या 6% किंवा 8% जी काही सेल्सची रक्कम असेल त्या सेल्सच्या 6% किंवा 8% एवढं कॅल्क्युलेशन करायचं. उदाहरणार्थ एखाद्या बिझनेसचं सेल्स 10 लाख असेल, उदाहरणार्थ सांगतोय 10 लाख, आणि त्या 10 लाखाच्या 8% जर आपण कॅल्क्युलेट केलं, सांगा 10 लाखाच्या 8% कॅल्क्युलेट केलं तर इन्कम किती येणार आहे? इन्कम येणार आहे 80,000, बरोबर. 80,000 रुपये हे त्या बिझनेसचं इन्कम मानलं जाईल. परंतु जर हा बिझनेस डिजिटल मेथडद्वारे पेमेंट ॲक्सेप्ट करत असेल किंवा पेमेंट करत असेल तर 8%च्या ऐवजी त्यांना फक्त 6%, मग 10 लाखाच्या 6% म्हणजे किती हजार, तर अमाऊंट येईल 10 लाखाच्या 6% जर आपण कॅल्क्युलेट केलं, सांगा किती येईल? 10 लाखाच्या 8% आपण 10 लाखाच्या 6% म्हणजे 60,000 रुपये हे त्या बिझनेसचं इन्कम हे मानलं जातं. ओके, सो आणि हे जे काय 60,000 आपण इन्कम कॅल्क्युलेट केलेलं आहे हे फायनल इन्कम आहे. या इन्कममधून कोणतेही पुढे कोणताही खर्च अलाउड डिसअलाउड केला जात नाही. त्यामुळे जे डेप्रिसिएशनसुद्धा आहे ते पुन्हा ते डेप्रिसिएशनची सूट ही काय कोणतीही मिळणार नाही. हावेवर द रिटर्न डाऊन व्हॅल्यू ऑफ असेटची जी रिटर्न डाऊन व्हॅल्यू आहे युज्ड इन सच बिझनेस शॅल बी कॅल्क्युलेटेड ॲज इफ डेप्रिसिएशन इज प्रोव्हाइडेड. परंतु आपण डेप्रिसिएशन दाखवणार नाही आहे सेपरेट हे मान्य जरी असलं, डेप्रिसिएशनची पुन्हा सूट कोणतीही मिळणार जरी नसली तरीसुद्धा डेप्रिसिएशन मिळालं आहे असं समजायचं, असे ॲज्युम करून त्या असेटची व्हॅल्यू ही डेप्रिसिएशन त्यातून कमी केलं जातं आणि त्या असेटची पुन्हा व्हॅल्यू ही शोधून काढली जाते. जसं रेग्युलर मेथडप्रमाणे आपण डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करतो. असेट जर समजा 2 लाखाचे असेल, त्यातून चालू वर्षाचं डेप्रिसिएशन समजा 20,000 आहे, तेवढं वजा करा, असेट कितीच राहील? 1,80,000. असेटची व्हॅल्यू कमी केली जाते. ओके, डेप्रिसिएशनचा बेनिफिट आपल्याला मिळाला आहे असं समजून ॲज इफ इट इज कॅल्क्युलेटेड ॲज इफ डेप्रिसिएशन इज कॅल्क्युलेटेड. डेप्रिसिएशन मिळालं आहे, फायदा मिळाला असं समजूनच ते कॅल्क्युलेशन हे केलं जातं अँड हॅज बीन ॲक्च्युली अलाउड. ओके, डेप्रिसिएशन आपण चार्ज केलेलं आहे असं ॲझ्युम करायचं आणि असेटची व्हॅल्यू ही तेवढ्या किमतीनं ही कमी केली जाते. ओके, दिस इज द बेसिक ऑफ द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम अंडर सेक्शन 44AD. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी स्कीम आहे ही कुणासाठी स्कीम आहे बघा, तर धी स्कीम इज फॉर द स्मॉल बिझनेसमन्स.
जे छोटे बिझनेसेस आहेत, एखादा रेसिडेंट इंडिव्हिज्युअल आहे, त्याचा सोल प्रोप्रायटर बिझनेस आहे, एखादे HUF आहे, रेसिडेंट HUF, किंवा एखादी पार्टनरशिप फर्म आहे, हे जे छोटे बिझनेसेस असतात, या बिझनेसमनला जे बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं काम आहे, जे ऑडिट करून घेण्याचं काम आहे, या कामातून त्यांची सुटका करून देण्यासाठी आणि त्यांचं इन्कम हे फक्त 6% किंवा 8% ऑफ टर्नओव्हर या प्रकारे कॅल्क्युलेट करून इझिली आपण त्यांचं इन्कम कॅल्क्युलेट करू शकतो. आणि यामुळे त्यांना जे काही रुटीनचं काम आहे, बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करण्याचं, ऑडिट करून घेण्याचं, हे जे टेडियस काम आहे, डिफिकल्ट काम आहे, यातून त्या बिझनेसमनची सुटका होऊ शकते. दिस इज the presumptive taxation scheme under section 44 AD. In the next lecture we will see the remaining part of this section 44 AD. Okay, so that's it with this lecture. Thank you very much.